कोरोनाच्या पार्श्वभूमीवर देवळाली प्रवारामध्ये नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सुमारे 4,000 कुटुंबियांना किराणा सामानाचं वाटप करण्यात येत असल्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे। साध माणुसकीची, जाणीव कर्तव्याची, काळजी कुटुंबाची, एक उंजळ प्रेमाची या शिकवणीप्रमाणे लॉकडाऊन सुरू झाल्यापासून आजपर्यंत सत्यजित कदम फाउंडेशन तसेच नगरपालिकेच्या वतीनं विविध कार्य सुरू आहे आणि त्याच अनुषंगाने गेल्या काही काळामध्ये 4,000 कुटुंबियांना किराणा सामानाचे वाटपासाठी कामाची लगबग सुरू होते। कालपासून हे किराणा सामान शहरामधील कुटुंबियांपर्यंत पोच करण्याचं कामही सुरू झाले, परंतु कोरोनाच्या महामारीमध्ये लोकांनी अधिक दक्षतेने वावरणं गरजेचं आहे असं आवाहन देखील नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी केलं आहे। देवळाली प्रवरा शहरामध्ये जवळपास 2,000 लोकांसाठी दररोजचं अन्नछत्र चालू होतं। 31 तारखेला लॉकडाऊन संपतंय। महाराष्ट्रात कदाचित पुढेही वाढेल, परंतु सध्याच्या परिस्थितीत कुठेतरी थांबलं पाहिजे। या अनुषंगाने 31 तारखेनंतर देवळाली प्रवरामधलं अन्नछत्र जे आहे ते बंद करण्यात येणार आहे। हे होत असताना देवळालीमध्ये 5,500 कुटुंब साधारणतः आहेत, 5,500 उंबरे आहेत। यापैकी 4,000 कुटुंबापर्यंत एक छोट्याशा किटच्या माध्यमातून आम्ही पोहोचत आहोत। या रूपाने आम्ही त्यांना संदेश देत आहोत की इथून पुढे लॉकडाऊन संपल्यानंतर खरं तर काळजी करण्यासारखं कारण आहे का? तर नक्की आहे। लॉकडाऊन संपला याचा अर्थ आपलं संकट गेलं असा होत नाही, तर उलट संकट वाढलेलं आहे। बाहेर शहरातून येणाऱ्या ज्या काही व्यक्ती आहेत यांची माहिती, आपल्या घरात कुणी आलं, आपल्या आजूबाजूला कुणी आलं, तर यांची माहिती न लपवता प्रशासनाला सांगा, सहकार्य करा, एवढीच एक अपेक्षा यानिमित्ताने आम्ही त्यांच्याकडून ठेवतोय। तर मला पूर्णपणे जाणीव आहे की माझ्या देवळाली गावातील एकूण एक कुटुंब या सर्व परिस्थितीला सामोरं जात असताना स्वतःची आणि गावाची काळजी नक्की घेतील, एवढा एक विश्वास यानिमित्ताने मी व्यक्त करतो। आणि आज या ठिकाणी आम्ही आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने जवळपास गावातील 4,000 उंबऱ्यापर्यंत एक छोट्याशा किटच्या माध्यमातून पोहोचत आहोत। न्यूज रिपोर्टर गोविंद फुंगे, एस9 मीडिया, राहुरी।